आणि आई बसेन असे माझे म्हणजे घरात बाहेर गेला आहे घरात बाहेर गेलो हा पापिष्ट रे देवा हा पापिष्ट पापिष्ट रे पापिष्ट हा बरोबर जाय हा बी बरोबर जाय हा बी बरोबर जाय रे हा बी बरोबर जाय दादा हा बी तू असे करे रे दादा हा बी दादा दादा हा बी तू असे करे रे दादा वो दादा आमचे भाव रे दादा हा तुझे खूप अन्याय रे दादा आगा बी हा बी बरोबर जाय रे हा बी बरोबर जाय समाधी कनाक रे जवा